दादरमध्ये मॅनहोलची संरक्षक जाळी चोरीचा प्रयत्न झालेला आहे, तो फसलाय. शिवसेनेचे महापालिकेचे गटनेते अमेय घोले यांनी ट्विट करून या संदर्भातली माहिती दिली. अधिकाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन संरक्षक जाळी बसवल्याची माहिती घोले यांनी दिली आहे. मात्र मॅनहोलच्या मुद्द्यावरून मनसेनं जोरदार टीका केली आहे. सत्ताधाऱ्यांकडून अपयश झाकण्याचा प्रयत्न होतोय असं मनसेचे यशवंत किल्लेदार यांनी म्हटलंय. मॅनहोल जे आहेत ना, त्यांना जाळ्या लावलेल्या नाहीत, उघड्या आहेत, अशा अनेक आकडेवारी समोर येते. महानगरपालिकेची ही मान्सून पूर्व तयारी यंदा झालीच नाही, त्याचं हे द्योतक आहे. आणि जर चोरी होत होती, मग तुम्ही आजूबाजूचे CCTV चेक करा ना. ते चेक केल्याशिवाय आणि तुमच्याकडे कॉन्क्रीट कुठलाही पुरावा असल्याशिवाय तुम्ही असे कसे काय आरोप करू शकता की चोरीला जात होतं? मग स्वतःचं अपयश किंवा निष्क्रियता झाकण्यासाठी दुसऱ्यांवर आरोप करण्यापेक्षा मला वाटतं की तुम्ही तुमचा कारभार पारदर्शकपणे करायला हवा.